विजयादशमीच्या पवित्र दिवशी वेंगुर्ला येथे सोने लुटण्याचा आनंदी परंपरा आणि शिवलग्न सोहळा अत्यंत उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात संपन्न झाला। तळ कोकणातील हा डोळ्यांचे पारणे फेडणारा सोहळा अनुभवण्यासाठी जिल्ह्यातून तसेच जिल्ह्याबाहेर हजारो भाविकांनी हजेरी लावली। नवरात्र उत्सवाची सांगता दसऱ्याने होती। या दिवशी रामेश्वर मंदिरात अनादी काळापासून चालत असलेली सोने लुटण्याची परंपरा भाविकांनी जपली। या परंपरेनुसार परब मानकरी आणि गावकऱ्यांच्या वतीने तहसीलदार यांच्या हस्ते पुरोहित करवी आपट्याच्या झाडाचे पूजन करण्यात आले। या पूजनानंतर हजारो भाविकांनी या आपट्याच्या झाडाची पाने लुटली। तळ कोकणात या पानांना सोनं लुटणे मानले जाते। ही सोन्याची पाने एकमेकांना देऊन भाविकांनी या उत्सवाचा आनंद घेतला। सोनं लुटण्याच्या कार्यक्रमानंतर हे हजारो भाविक वेंगुर्ला येथील रवळनाथ मंदिर येथे आयोजित करण्यात आलेल्या भव्य शिवलग्न सोहळ्यासाठी दाखल झाले। वेंगुर्ल्याचे ग्रामदैवत श्री देवी सातेरी मंदिरातून तरंग देवता या सोहळ्यासाठी रवळनाथ मंदिर येथे येतात। हा सोहळा म्हणजे रवळनाथ आणि शक्ती यांचा विवाह सोहळा असतो। यावेळी पाहुणाई व रवळनाथ, भूतनाथ अशा तरंग देवता या सोहळ्यात उपस्थित असतात। पुरोहितांकरवी मंगलमय वातावरणात मंगलाष्टके म्हणून हा शिवलग्न सोहळा पार पडला गेला। लग्नाचे सर्व विधी पार पडल्यानंतर देव पावणेरला जातात।
अनादी काळापासून तळकोकणात जपल्या गेलेल्या या पारंपरिक सोहळ्याचा आनंद घेण्यासाठी यंदाही हजारो भाविकांनी रवळनाथ मंदिराच्या परिसरात गर्दी केली। धार्मिक पावित्र्य आणि पारंपरिक उत्साहाच्या वातावरणात हा सोहळा यशस्वीरित्या संपन्न झाला। रवी परब मानकरी काय म्हणालेत पाहूया। नमस्कार, स्वतः आता मी रवींद्र परब या ठिकाणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि सगळ्यांना आपल्या विजयादशमी निमित्त शुभेच्छा देतो। आज विजयादशमी या ठिकाणी रामेश्वरम मंदिरमध्ये पारंपरिक पद्धतीने जे काय उत्सव चालू होता त्याप्रमाणे हा एक सोहळा आहे। इथे सोनं लुटणं हा कार्यक्रम या ठिकाणी दररोज संध्याकाळी दर दसरे दिवशी 5 वाजता या ठिकाणी हा कार्यक्रम होतो। या ठिकाणी माझ्या मागे 2 या ठिकाणी शमी वृक्षांची झाडं लावलेली आहेत। त्या दोन्ही वृक्षांपैकी एका ठिकाणी आमच्या परब मानकऱ्यांपैकी एक नंबर मानकरी या ठिकाणी पूजेत बसतात आणि दुसऱ्या ठिकाणी शासकीय अधिकारी म्हणजे तहसीलदार या ठिकाणी पूजेत बसतात। या ठिकाणी आता पूजा झाली आहे, सगळं सोनं लुटण्याचा कार्यक्रम झालेला आहे। आता यानंतर रवळनाथ मंदिर येथे शिवलग्न म्हणजे तरंग देवतांचे लग्न त्या ठिकाणी होणार आहेत। त्या तरंग देवतांच्या लग्नासाठी आपण सर्वांनी रवळनाथ मंदिरमध्ये यावं। कसा हा सोहळा शिवलग्न सोहळा म्हणजे पारंपरिकपणे रवळनाथ मंदिरमधून आज तरंग देवता नवीन साड्या नेसून या ठिकाणी लग्नासाठी उभ्या करतात। त्या ठिकाणी पाहुणाई विरुद्ध एका उलट्या दुसऱ्या या बाजूला रवळनाथ आणि भूतनाथ अशी 2 तरंग असतात। या दोघांचे लग्न होतं अशी एक पद्धत आहे, पारंपरिक पद्धत आहे। बऱ्याच ठिकाणी म्हणजे आता कोकणातील सगळ्या ठिकाणी अशी पद्धत आपल्याला पाहायला मिळतं। शिवलग्न म्हणतात किंवा तरंग देवाची लग्न असा हा सोहळा असतो आणि तो सोहळा या ठिकाणी रवळनाथ मंदिरमध्ये होणार आहे। शिवशक्तीचं मिलन असं म्हटलं जातं। शिव आणि शक्ती, शिवशक्तीचं मिलन असं म्हटलं जातं। तरंग देवतामध्ये 2 तरंग आहेत, ती रवळनाथ आणि भूतनाथ ही दोन्ही रुद्र अवतार आहेत आणि पाहुणा ही शक्ती आहे, देवी आहे। अशी त्यांची लग्नाचा एक सोहळा केला। शिव आणि शक्तीचं मिलन होतं। शिव आणि शक्तीची ताकद या ठिकाणी राहते आणि संपूर्ण गावावरती त्यांची सगळ्यांची कृपा असते आणि त्यांची आशीर्वाद घेण्याचा संपूर्ण गाव त्या ठिकाणी लुटला जातो। आता या ठिकाणी सोनं लुटण्यासाठी गाव लुटलेलं होतं। सोनं लुटून हा कार्यक्रम आनंदात सगळे लोक घरी गेलेले आहेत। आम्ही परत एकदा सगळ्यांना शुभेच्छा देतो। धन्यवाद। ब्युरो न्यूज कोकणशाही, सिंधुदुर्ग, वेंगुर्ला।